लई सुवासिक सुगंध वासिवला लावा. पैकी 100. येस आय गॉट इट. 100 पैकी आकाशाने बी चांगलं झाल्यात. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही म्हणाल की आज इंट्रोला श्री कसा काय नाहीये, तर इकडे बघा श्रीचा चाललाय अभ्यास आणि इकडे सुमित दाजा पण अभ्यास करतोय आणि हा सुमितचा फ्रेंड आहे. से हाय. तर काय नाव आहे तुझं? प्रथमेश. तर सुमितकडे आला तो अभ्यास करण्यासाठी. ते दोघं मिळून करतायत. इकडे श्री पण बसलाय. तर कुठपर्यंत आलाय? हां, कंप्लीट करा लवकर. आणि आजी तिकडे आराम करतात. आम्ही आता बनवणार आहोत आज स्पेशल असे बटाटा वडे. तर ते कसे बनवायचे काय तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही दोघं सगळ्या ज्या बघणाऱ्या आहेत महिला त्या सगळ्या सुज्ञ आहेत, सुगरण आहेत. मी माझ्या पद्धतीने बनवते, दाखवते तुम्हाला. इकडे बटाटे शिजायला घातलेत आणि आता कांदा वगैरे कट करून घेते. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि भाऊ गेलेले आहेत शेतामध्ये, थोड्या वेळात येतील ते. त्यानंतर मग चहा वगैरे करूया. आणि इथं लवकर थोडंसं आवरावं लागतं कारण की भाऊ आले शेतावरनं की मग चहा होतो. त्यानंतर लागली स्वयंपाक आणि 8पर्यंत जेवणं वगैरे सगळं आटोपतं. आणि श्रीमान सरकार ॲज युजल ड्युटीवर आहेत कोल्हापूरमध्ये. आणि व्लॉग पाहून म्हणतात की तुम्ही काय काय वेगळं वेगळं बनवताय आणि माझ्या तोंडाला पाणी सुटतं म्हणून. तर चला त्यांना आणखी जास्त जळवूया जेणेकरून ते लवकर इकडे येतील. सो चला आता बाकीचं कांदा वगैरे कट करून घेते मी आणि भेटते थोड्या वेळाने तुम्हाला. भाऊ आलेले आहेत. सुमितला पण ब्लॉगिंग जमायलेली आहे आणि इकडे मी चहा करत आहे भाऊंसाठी. स्पेशल भाऊसाठी चहा. भाऊंसाठी, आईसाठी, आम्ही सगळ्यासाठीच. कारण आई काय म्हणतात भाऊ आल्यास नंतरच करायचं म्हणून मग ते दरवेळी पण भाऊ आल्यास. काल आईचा उपवास होता तरी भाऊ येईपर्यंत वाट बघितली आई. मला जास्त ना. चला आम्ही चहा घेतो आणि प्रिपरेशन दाखवते. इकडे बघा एवढं झालंय. आता हे कट करून म्हणजे कुटून घ्यायचंय आणि मिरची थोडीशीच टाकणार आहे मी. लसूण सोलून झालं, कोथिंबीर ही आणले वाटते की धना पावडर. हा चला चहा घेते. अद्रक आणि लसूण या इथं मी उकळामध्ये ठेचून घेतले. आता जी मिरची आहे ना ती थोडीशी कट करून घेते. सोलून घ्यायचे आता मस्तपैकी. छान शिजलेत आणि जास्त मऊ शिजवायचे जेव्हा पण आपल्याला वडे करायचे असतात ना त्यावेळी, म्हणजे सारण एकदम सॉफ्ट होते. कढीपत्ता फ्रेश ते लय फायदा आहे बघा आई. ताजं पाहिजे ना. हे घरच्या डाळीच्या पिठाचे आहेत बरं का. आता ह्यावेळेस हिरा बेसन नाहीये तर हे आईनी घरच्या घरी दळून आणले. म्हणजे गिरणीतून आपल्या ह्याची डाळ आहे ही. याचंच पिठलं, हरभऱ्याची पिठलं पण याचंच बनवतात ते. भजी पण ह्याचीच. तर बघूया कशी टेस्ट होते ते. बघा आई किती घेऊ पीठ. बस नमक स्वादानुसार नमक, चवीनुसार मीठ. कारण आपण मधल्या भाजीला पण मीठ घालतोय त्यामुळे वरती जास्त मीठ नको. आणि थोडं झालं छानपैकी मळून घ्यायचं. मळून म्हणजे घट्ट नसतं हे पुढात पण ना ते गुटळ्या होऊ नयेत म्हणून थोडं घालायचं आहे ना. त्याला भजीचं पीठ मी पटकन छानपैकी मळून घेते आणि त्यानंतर मग भाजी फोडणीला घालू आणि मग वडे तयार. तर गॅस ऑन केला, कढई ठेवते आणि तेल.
थोडं जिरं घालू याच्यामध्ये. मग आता अद्रक, लसूण आणि सोडायचं. त्यानंतर कढीपत्ता, कांदा. हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्यानंतर याच्यामध्ये हळद वगैरे घालणार आहे मी, पण याचा थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे कांद्याचा, जेणेकरून मग छान टेस्ट येते. थोडा वेळ मिरची एवढे चॉकलेट कशाला देता मग त्याला? इकडे घेतलं. अरे घ्यायचे नाही एवढे बाळा. फोडते. खात बी नाही हो भाऊ. आणलं तर खावं. आता आणलेला आहे श्रीना. गपसच नाही. कोणता मसाला? धना पावडर. धना पावडर. भरपूर मटण मसाला. कोथिंबीर थोडीशी. त्यानंतर हे बटाटा स्मॅश करून घेतलेला त्याच्यामध्ये. तिकडे गेले आता. लई सुवासिक सुगंध वासिवला लावा. आता खाताना बघू कसं काय होतं ते. आई वाशीला आलाय का? चवीनुसार मीठ. मला ना हातानेच मेजरमेंट येते, स्पूननी तेवढं जमत नाही का माहित नाही. जेव्हा मी हाताने घालते तेव्हा एकदम ॲक्युरेट होते, आणि स्पूननी घातलं ना थोडं इकडं तिकडं होतं. त्यामुळे मी जनरली माझं जे हातचं माप आहे तेच वापरते. मिक्स करून घेते छान. 2 मिनिटानंतर आपण उतरवून घ्यायचं. तर थोडीशी आणखी वरतून कोथिंबीर आपण अशी शिंपडून घेऊ भाजी. आणि रेडी आहे आपली भाजी. स्त्रीसाठी. स्त्रीसाठी थोडीशी बाजूला काढून घेते त्याच्यापुरत्या वड्याची. आणि याच्यामध्ये आता तिखट घालते. तर थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं. आता गॅस ऑफ करू. मस्तपैकी हे मिक्स झालं. झाकून थोडा वेळ. आणि आपल्याला जेव्हा गोळे करायचे त्यावेळेला तरी दाखवते. तोपर्यंत हे पीठ जे आहे ते एकदा छान मिक्स करून घेते आणि वडे करताना दाखवते. तर आता हे छान मस्त हे झालं आहे. काढून घ्यायचे गोळे बनवायचे. हे सपक आहे, हे तिखट. पाऊस सुरू झाला. पाऊस काय सुट्टी देईना. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही सांगा. आणि मी इथं वड्यासाठी हे बघा हे सपक आहेत नसरीचे, ते बाजूला केले. आणि 4 होतील. मी मुद्दामून जरा मोठी साईज काढली त्याची, कारण तो जास्त खात नाही. मग एकच मोठा जरी खाल्ला तरी बरं म्हणून मोठे केलेत. आणि आता बाकीचे हे तिखट आहेत ना ते सुद्धा करून घेते. फटके द्यायचं असलं कीच मीठ लिहू नको. कॉलेजला गेल्यावर सुद्धा चांगलं लिह बाबा म्हणायचं. चांगल्या अक्षराला मार्क देतात अजून.
मस्तच. आता हे कडक कापू द्यायचं आणि मग फ्राय करायचं. सकाळी घेऊन येईल बाई. तर पाहू शकते आपले वडे कसे झाले. तसे फ्राय होतात. जराशे आपले वडे झाले. दिसत असेल तुम्हाला एकदम गोल्डन ब्राऊन. एकदम मस्त. आता बाकीचे वडे पण पटपट फ्राय करून घेते मी. तर बघा इथं एक घाण ऑलरेडी काढलाय मी. आता हा दुसरा. आणि हे बाऊंना मी टेस्ट करायला देते कसं झालंय काय नाही ते. इकडे हे पावाच्या लाद्या. ही म्हणजे कसे आणलेत भाऊ? ऑर्डर देऊन आणलेत ना. तर त्याच्यामध्ये आता आपण हा पाव आणि याच्यासोबत कांदा पण देऊ ना. तिकडे कोणचा रिव्ह्यू पोळायला बरं थांबा जरा थंड होत. गेल्या वर्षी तसंच राहिलं. भरल्यावर घातले पुन्हा लास्टला. लय भारी झाली नंबर एक. खरं उगव का नाही सांगायचं. खरं खरं. आज किती मार्क देणार? 100 पैकी 100. येस आय गॉट इट. 100 पैकी 100 फायनली मिळाले. काल मला 90 दिलते भाऊंनी. 100 मिळाले. मिशन कम्प्लीट. चला आता मी पटापट बाकीचे बनवून घेते आणि गरमागरम सर्व करते आणि थोड्या वेळाने हा व्लॉग कंटिन्यू करू. हॉटेलवाल्याला जमत नाही तेवढे मग. होय. अरे वा. लय जमले आहे. तर बघा एवढे वडे झालेत आपले. आता थोडंसंच राहिलं. इकडे श्रीने थोडासा खाल्लाय आणि बाकीचा ठेवलाय. आणि भाऊंना तर प्रचंड आवडलेला. तुम्ही त्यांचा रिव्ह्यू ऐकलाच आहे. आता आईंचा रिव्ह्यू ऐकण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. कारण आईंना आवडतं की नाही हे पण महत्वाचं आहे. बघूया. आणि झाला तर हा शेवटचा गाणं झाला की हे बघा एवढे झालेत वडे. वाव, कलर कसला मस्त झालाय गोल्डन सारखा. थोड्या वेळाने आईंचा रिव्ह्यू ऐका. आम्ही ही झाल्यावर तिकडे खंडोबाची लागते माझी. पोळतोय बघ श्री तिकडे जाऊन. खंडोबाची मालिका लय भारी. तर बघा इथं मिरच्या नकलून घेतलेल्या आहेत. आता ह्या फ्राय करून घेते कारण हे मस्त आहे. म्हणजे याच्याशिवाय वडापाव कम्प्लीटच होत नाही. तर चला. बघा वडापाव आहे म्हटल्यानंतर त्याच्यासोबत मिरच्या तर झाल्याच पाहिजे. तर इथं त्या मस्त अशा फ्राय करून घेतल्यात मिरच्या आणि कांदा सुद्धा कट करून घेतलेला आहे. इथं पाहू शकताय आईने कट केलाय कांदा. आणि या इथं वडे इकडे पाव तयार आहेत. तर आता आम्ही मस्तपैकी ताव मारणार आहोत. आणि आईंना आवडतात की नाही वडे बघूया आता त्यांच्यासारखे झालेत की नाही ते. बघा आता आईंना विचारू आपण त्यांना कसे वाटतात वडे. जमलेत की नाही मला ते. भाऊंना तर आवडले. तरी पण आणखी एकदा मग अशी भाऊनी टेस्ट केलेला. आता भाऊ तुम्ही सांगा आधी. चांगली झाली नंबर 1 ची. आता आई तू.
खाऊ दे जरा. थोडस टेस्ट थांबा खा की आणखी थोडं तसं कसं लगेच करणार. नुसता वडा खाऊन बघ जरा. छान झाले जमायले ना मला चव लई भारी आहे. चांगले झाले भाऊना आवडले. आता आईला त्या ताटामध्ये सुमित आणि भाऊ बसलेत आणि इकडे मी आणि आई बसतो आणि श्रीचं सपक बाजूला काढलंय. तो आल्यानंतर मग त्याला देऊ. तर मिरची आहे, कांदा आहे आणि वडे आहे. चला खातो. आणि सुमितचं सुद्धा मी तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. थांबा या. खाऊन आधी आधी खावा आणि मग सांगा. छान झाल्या खरं का उगा खरं खरं होय. आकांक्षासारखे झालेत का? नाही आकाशाने बी छान झाल्या नंबर 1 तुझा. अरे वा. होय आई तुम्हाला आवडले? छान आहे. आता मी पण खाते आणि श्रीला बाजूला इकडे काढून ठेवलं तर तो गेलाय थोडस बाहेर. तर त्याला आल्यानंतर भरवते. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसे वाटले तुम्हाला आजचे आमचे वडे ते सांगा. काही चेंजेस असतील तुमच्याकडनं, काही सुधारणा असतील तर त्या सुद्धा सजेस्ट करा. म्हणजे नेक्स्ट वेळी जेव्हा मी वडे बनवेन त्यावेळी ते इम्प्लिमेंट करेन. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.